नाउ एलएचएस बघा पी ऑफ के प्लस वन ची राइट हैंड टर्म राइट हैंड साइड टर्म आ जित के है तथा के प्लस वन लिखे है इतना के चार के प्लस वन लिखन इतना सॉल्व करून टू के प्लस थ्री है नाउ टेक एलएचएस आता एलएचएस घया नाउ टेक एलएचएस इज इक्वल टू एलएचएस का येणार सांगा 3 प्लस 7 प्लस डॉट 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 अप टू कुठे पर्यंत प्लस 4k माइनस 1 आणि इथं काय लिहिणार 4k प्लस 3 याला सोडवून आंसर काय आहे पाहिजे हे दोघं आहे पाहिजे बघूया इथे काय चालेल आता मला सांगा कितपर्यंत पर्यंत अप टू 4k माइनस 1 पर्यंत इथं माझा प्लस लिहायचा राहिला काय ही पुढची टर्म आहे ना इथं जर असं प्लस लिहायला पाहिजे हां इथं p ऑफ k प्लस 1 इथं प्लस लिहितो ठीक है प्लस आता ही टर्म है टर्म है आंसर सांगा फ्रॉम इक्वेशन वन मग सारे तुम्हें इक्वेशन वन लक्षा देते सेम बघा सेम जस मागच्या सम मध्ये तुम्ही सोडवलेला आहे तस तुम्ही काय लेणार सांगा इक्वेशन वन लिहायचं बघा पी ऑफ के ला इथं तुम्ही इक्वेशन वन लेणार आहे आणि इक्वेशन वन लिहून इथं मी लिहितो फ्रॉम इक्वेशन वन बघा इथं लिहितो फ्रॉम वन काय लिहू सांगा तुम्हीच सांगा त्याचे ऑरिजिन काय के इनटू ब्रॅकेट टू के प्लस वन आणि इथं प्लस फोर के प्लस थ्री बरोबर आहे लक्षात आलं ठीक आहे आता नेक्स्ट याला सॉल्व करूया की करताय सॉल्व सॉल्व करून आंसर येते का पहा बघूया सॉल्व करा त्याला चालेल ना सॉल्व करणार आता इथं मगासारखं काय कॉमन येणार आहे काय नाही मग एक काम करा हे के जे आहे ना आत मध्ये मल्टीप्लाय करून घ्या काय सांगा 2k स्क्वेअर प्लस k प्लस 4k प्लस 3 याला ओपन केलं नेक्स्ट पार्ट ठीक आहे दॅट इज इक्वल टू 2k स्क्वेअर प्लस k प्लस 4k किती झाले 5k आणि प्लस किती झाले 3 आता याचे फॅक्टर पाडायचे माहित ना फॅक्टर कसे पाडायचे हे 3 आणि 2 3 2 जा 6 म्हणजे प्रोडक्ट 6 यायला पाहिजे आणि समेशन किती यायला पाहिजे प्लस 5 असे दोन नंबर सांगा बघा यस दोन नंबर इथं 3 2 जा म्हणजे इथं लिहिणार तुम्ही 2k स्क्वेअर पहिल्यांदा पाहिजे तर मी 2k लेतो हा 2 इथला लेतो आणि नंतर मग 3k लेतो चालेल ना म्हणजे हा 5 जो आहे ना 5k हा 3 2 5 हा 2k प्लस 3k लिहिला आणि प्लस ते आता हे काय सांगायची गरज नाही 8 9th स्टँडर्ड मध्ये तुम्ही लर्न केलेला आहात चालेल आणि नंतर मग हे दोघं घ्या कॉमन काय येते बघा चालेल मी इथं पुढेच लिहितो आता दॅट इज इक्वल टू काय काय येणार बघा कॉमन इथं 2k कॉमन घेतो ब्रॅकेट मध्ये काय येणार सांगा 2k कॉमन घेतल्यावर ब्रॅकेट मध्ये के प्लस वन हा झाला पहिला पार्ट प्लस इथं कॉमन काय घेणार 3 कॉमन घेणार ब्रॅकेट मध्ये काय लिहिणार के प्लस वन झालं लक्षात आलं आता इथं बी के प्लस वन आहे इथं बी के प्लस वन आहे म्हणजेच दॅट इज इक्वल टू के प्लस वन पहिला ब्रॅकेट आणि दुसरा ब्रॅकेट आलं का आरएचएस आहे का आरएचएस हे बघा के प्लस वन दिसतंय इथं टू के प्लस थ्री दिसतंय इथं झालं की दॅट इज इक्वल टू काय लिहूया आरएचएस दॅट इज इक्वल टू आरएचएस पुढचं माहित आहे तुम्हाला काय काय लिहिणार पुढचं स्टेटमेंट तुमचं तुम्ही लिहिताय लिहून टाका हेन्स पी ऑफ के प्लस वन इज ट्रू देअर फोर पी ऑफ एन इज ट्रू हे तुमचं तुम्ही लिहा फिनिश स्पेस मध्ये लिहितो पाहिजे तर देअर फोर पी ऑफ के प्लस वन इज ट्रू देअर फोर पी ऑफ एन इज ट्रू फॉर एन बिलॉन्ग्स टू एन फिनिश टॉपिक मध्ये मेथडच असं बिग वाटतंय नाही व्यवस्थित घ्यायचं एवढंच लई महत्वाचं ठीक आहे दिसायला बिग आहे पण प्रत्येक सम तुम्ही ह्या पद्धतीने सोडवणार आहे एक सम फायनल घेतो चालेल घ्या
त्याच्यामध्ये त्याला डिलीट करतो वरती क्वेश्चन तोच राहील आणि एक फायनल सर तो नेक्स्ट पार्ट ला नेक्स्ट सम सिक्स सम आहे त्या एक्सरसाइज मला या सिक्स सम सहावा सम ठीक आहे ला त्याच्यामध्ये बघा लिहितो मी हे काय लिहिलंय जरा सांगा प्रिया तुम्ही हे काय लिहिलंय एक लक्षात घ्या हा 1.2 नाही म्हणायचा व हा गुणाकार आहे 1 × 2 म्हणायचं काय म्हणायचं 1 × 2 म्हणायचं मित्रांनो 1.2 नाही म्हणायचं 1 × 2 1 × 2 +2 × 3 +3 × 4 +... प्लस यांची टर्म दिलेली आहे सोपं काम झालेलं आहे तुमचं लय भारी बरोबर ना आता एनव्ही टर्म दिली म्हटल्यावर वाचलं की ते एपीजीपी चला दॅट इज इक्वल टू एन बाय थ्री दॅट इज इक्वल टू एन बाय थ्री इन टू ब्रॅकेट एन प्लस वन आणि एन प्लस टू तुमचं तुम्ही सोडत आहे काय सेम याच पद्धतीनं हे तर काय 1 × 2 आला म्हणजे काय काही बदल करायचं नाही आहे लेट पी ऑफ एन म्हणून टाका चला सोल्युशन मी पण सोडवतो तुम्ही पण सोडवा चला या सोल्युशन पी ऑफ एन इज इक्वल टू 1 × 2 +2 × 3 +3 × 4 +... +n × n+1 for n belongs to n ठीक आहे नाव हा झाला पॉलिनॉमियल तुमचा n डिफाइन झालेला आहे स्टेप फर्स्ट घेऊ की स्टेप फर्स्ट राईट डाऊन स्टेप फर्स्ट फॉर n इज इक्वल टू 1 LHS is equal to, baka LHS tumcha ahe n into bracket n plus 1 that is equal to 1 into bracket 1 plus 1 that is equal to 1 into 2 that is equal to 2 nantar RHS gya RHS is equal to RHS kaya tumcha baka RHS maza ite lehacha raha hai wait ita RHS lito that is equal to n by 3 into bracket n plus 1 n plus 2 ita n belongs to n RHS madhe baka pahile RHS lihun gya to n by 3 n plus 1 n plus 2 आणि जितकं n आहे तिथं 1 लिहा बघा दॅट इज 1/3 1 plus 1 इथं 1 plus 2 म्हणजे टोटल किती झाले बघा 1/3 into 1 plus 1 is 2 इथं 3 3 3 गेट कॅन्सल म्हणजे फायनली 2 आली का LHS इज इक्वल RHS सो देयरफॉर इथं लिहा LHS इज इक्वल टू RHS देयरफॉर P ऑफ n इज ट्रू फॉर n इज इक्वल टू 1 पहिली स्टेप क्लियर फिनिश पहिली स्टेप झालेली आहे बघा पहिली स्टेप संपली स्टेप सेकंड घ्या आता स्टेप सेकंड आता काय प्रॉब्लेम नाही सेम त्याच पद्धतीने पी ऑफ के घ्या देन पी ऑफ के प्लस 1 घ्या देन सॉलिड चला स्टेप सेकंड इथं लिहितो स्टेप सेकंड घ्या पी ऑफ के रिप्लेस एन बाय के सो 1.2 सॉरी नॉट इट इज 1 × 2 दिस इज 2 × 3 +3 × 4 +... प्लस के इंटू ब्रॅकेट के प्लस 1 के इंटू ब्रॅकेट के प्लस 1 इज इक्वल्स बघा के इंटू ब्रॅकेट के प्लस 1 जिथं एन आहे तिथं के लिहायचं आहे दॅट इज इक्वल टू के बाय 3 के प्लस 1 के प्लस 2 जिथं जिथं एन आहे तिथं तिथं के लिहायचं आहे नाव टेक पी ऑफ के प्लस 1 या पी ऑफ के प्लस 1 नाव P of k plus 1 is equal to 1 × 2 +2 × 3 +... plus k into k plus 1 आता याच्या पुढची टर्म पहिले घ्या दॅट इज प्लस याच्या पुढची टर्म जिथं के आहे तिथं के प्लस 1 आणि इथं येणार के प्लस 2 आलंय का बघायला याच्यास
जिथे के आहे तिथे के प्लस वन लिहून त्याच्या पुढची टर्म म्हणजे पी ऑफ के पर्यंत लिहायचंच. मेन लक्षात ठेवा, पी ऑफ के पर्यंत लिहायचंच, नंतर मग के प्लस वन टर्म. चालेल, इथं के च्या ठिकाणी के प्लस वन अपॉन थ्री, इथं के च्या ठिकाणी के प्लस वन म्हणजे के प्लस टू, आणि इथं के के प्लस थ्री होणार आहे, असे तुमचे आर एच एस होणार आहे. अँड नाऊ टेक एल एच एस. वन इंटू टू, टू इंटू थ्री, प्लस डॉट डॉट डॉट, प्लस के इंटू के प्लस वन, प्लस के प्लस वन इंटू के प्लस टू. हा एल एच एस घेतलेला आहे, रिप्लेस करा आपको दिस के प्लस वन. इक्वेशन वन पी ऑफ के ला म्हणा, त्याला म्हणणार इक्वेशन वन. आणि इक्वेशन वन मधलं लिहा ते आर एच एस, दॅट इज के अपॉन थ्री, सेम मागच्या प्रमाणात, काय वेगळं नाही. इथपर्यंत रिप्लेसमेंट झालेलं आहे, ठीक आहे, इथपर्यंत रिप्लेसमेंट झालेलं आहे बघा, इथपर्यंत रिप्लेसमेंट. नंतर हा पार्ट जो आहे तो तसाच लिहायचा, प्लस के प्लस वन, बघा के प्लस वन आणि के प्लस टू, इथं डॉट डॉट करून लिहितो फ्रॉम इक्वेशन वन. फ्रॉम इक्वेशन वन, ओके, कॉमन घ्या, कॉमन कॉमन घेऊन तुम्हाला सॉल्व करता यायला पाहिजे. काय कॉमन घेऊया, के प्लस वन कॉमन घेऊया, बघा के प्लस वन कॉमन घेतो, ही एक टर्म आहे, ही एक टर्म आहे, याच्यात के प्लस वन, के प्लस टू पण बघा कॉमन घेतो की, म्हणजे इथं घेतो बघा के प्लस वन कॉमन, के प्लस टू कॉमन, म्हणजे ब्रॅकेट मध्ये इनसाइड ब्रॅकेट काय राहिले बघा, हा के अपॉन थ्री, कधी पण लक्षात ठेवा हे असं पी ऑफ के रिप्लेस झाला रे झाला की कॉमन काय येतंय का बघायचं. चालेल, तर कॉमन इथं घेतलेले आहेत त्या दोन टर्म्स, सॉरी म्हणजे एकच टर्म आहे त्या, आणि ब्रॅकेट मध्ये के बाय थ्री प्लस वन झालेला आहे. ठीक आहे, नाव नेक्स्ट पार्ट, दॅट इज के प्लस वन जाग्यावर, के प्लस टू जाग्यावर, आणि इथं के बाय थ्री प्लस वन किती येते बघा, येत आहे ना, इथं जस्ट तुम्ही क्रॉस मल्टिप्लाय करायचं आहे बघा, इथं क्रॉस मल्टिप्लाय केल्यावर काय होणार, के प्लस थ्री, आणि अपॉन काय होणार आहे थ्री, हे असं होणार आहे. चालेल ना, बघा हे थ्री इंटू वन थ्री, के प्लस थ्री झालं आणि अपॉन थ्री. आता बघा याला चेक करा आर एच एस आलाय काय, हे बघा हा के प्लस वन आहे, बघा पी ऑफ के प्लस वन चा आर एच एस, हे बघा हे के प्लस वन आहे, के प्लस वन आहे, के प्लस टू आहे, के प्लस टू आहे, के प्लस थ्री आहे, के प्लस थ्री, आणि डिनॉमिनेटरला थ्री, हा थ्री कुठे पण फिरू शकतो ना, कारण इंटू मध्ये तुम्ही म्हणाल हे क्लिक के प्लस वन च्या खाली आहे, इथं काय आलाय, हे कुठं बी येऊ दे काय प्रॉब्लेम नाही, बिकॉज इंटू मध्ये आहे. ओ चालेल ना, काय वेगळं वाटतंय, अरे ह्याला कुठं बी लिहा की के प्लस, हा मग हे थ्री इथं लिहा, अरे मी काय केलंय के प्लस थ्री, बघा हे के प्लस थ्री अपॉन थ्री इथं लिहिला, ठीक आहे, ह्याच्या पुढे मी असं लिहू शकतो, तुम्हाला असं पाहिजे काय, हे बघा इथं काय झालंय, के प्लस थ्रीच्या खाली थ्री आला, इथं तुम्ही म्हणाल काय नाही, अरे नाही म्हणजे काय, ह्या थ्रीला मग इथं घ्या सोबत, कुठे बी घ्या रे, शेवटी काय हे काय आणि हे काय इक्वलच की, कळतंय का बघा, अरे हे टू बाय थ्री असं लिहा किंवा हे टू इंटू वन बाय थ्री लिहा असं चालतंय का नाही हे मला सांगा, तेच आहे की. चालेल ना, मग लिहू आर एच एस डायरेक्ट, काय अजून आणि ह्याला इकडे घेऊ जवळ, प्लस मध्ये हलवायचं नाही तर इथं प्लस असल्यावर घेशीला कुठं बी नाही, इंटू मध्ये कुठं पण हलवा त्याला. चालेल ना, तुम्ही इथं फुल डिव्हिजन मारला इथं तरी चालते, इथं फुल डिव्हिजन मारला तरी चालते, नो प्रॉब्लेम ॲट ऑल, तीन कुणाला पण द्या कारण इंटू मध्ये आहे बघा, ती हे असं तुम्ही स्प्लिट करू शकता ना, हे तर दिलंय तुम्हाला, टू बाय थ्री हा टू इंटू वन बाय थ्री लिहू शकतो, कसं आहे ते
सो दैट इज इक्वल टू आर एच एस पुढे तुम्हाला माहित आहे काय लिहायचं आहे देयरफॉर पी ऑफ के प्लस वन इज ट्रू देयरफॉर पी ऑफ एन इज ट्रू फॉर एन बिलॉन्ग्स टू एन फॉर एन बिलॉन्ग्स टू एन दिस इज मेथड ऑफ इंडक्शन कळलं प्रोसिजर एकदम परफेक्ट लक्षात आलं का बघा सर्वांना ठीक आहे तर हे मेथड ऑफ इंडक्शन आहे लक्षात घ्या मित्रांनो क्लियर हा नेक्स्ट पार्ट उद्याच्या लेक्चरला कंटिन्यू सेम टाइम चालेल थँक यू